नमस्कार मंडळी, मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर सर्वांना हॅपी दिवाळी. उद्या दिवाळीची पहिली पहाट असणार आहे. तर थोड्या वेळासाठी लाईव्ह येते म्हणावं आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा द्याव्या. तर उद्याची दिवाळीची पहाट असणार आहे. सर्वांना उद्याची दिवाळी खूप आनंदाची, भरभराटीची या म्हणजे जावी ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना. तर लाईव्हला पटापटा जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी भोळी लाईव्हला आहेत. लाईव्हला पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. दिवाळीचा जश्न सगळीकडे चालू आहे. आज काय लेट? हो दादा, आज नाही टाईम भेटला. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप आज टाईम नाही भेटला. दिवाळीच्या निमित्ताने खूप कामं होती पसरलेली. तुम्हाला पण थँक्यू सो मच. फटाक्यांचा आवाज येतोय भरपूर, तर कमी फटाके वाजवा सर्वांनी. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. उद्या छान छान दिवाळीचा फराळ खायचा आहे सर्वांना. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. तर उद्या दिवाळीची पहिली पहाट आणि परवा लक्ष्मीपूजन. मी इथं सर्वांना सांगू इच्छिते की सर्वांनी प्लीज जपून फटाके लावा. म्हणजे दिवाळीमध्ये स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. कारण दिवाळी तर एका दिवसाची असते. आनंद फटाक्यात नसतो, तो आनंद मानण्यात असतो. प्रेमाने आपल्या कुटुंबासोबत म्हणजे दिवस व्यतीत करायचा असतो. इकडे सचिन दादा नमस्कार. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. प्लीज डबल टॅप करून लाईक करा चॅनलला. सचिन दादा म्हणतात तायडे शुभ दीपावली. सचिन दादा तुम्हालाही खूप खूप दीपावलीच्या शुभेच्छा. व्हेरी गुड सचिन दादा, थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल. झारा खान, हाय झारा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुझं. नवीन असशील तर प्लीज सबस्क्राईब कर चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक कर. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुझं खूप स्वागत आहे. तर दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा झारा ताई. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कुठे बसलीस? पायाखाली वगैरे बघ. कधी गरमीमध्ये असतात. हो दादा, कुणी नाही आहे पायाखाली.
साफ वगैरे. ओके दादा, थँक्यू सो मच. मानसी बोलते. हाय मानसी. हाय मानसी. छान बनवला चिवडा, चकली. लाईक डन. थँक्यू मानसी. अगं मी थोड्या वेळासाठीच आली आहे लाईव्ह, तर थोड्या वेळासाठीच लाईव्ह आली आहे, तर म्हटलं सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देऊया. आज संडे असल्यामुळे मी लाईव्ह नाही आली, तर म्हटलं आता जरा खाली आली आहे तर 2 मिनटं लाईव्ह येऊन जाऊया. थँक्यू मानसी. आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा तुला. थँक्यू ताई. ओके मानसी. निलेश दादा आला नाही आज लाईव्हला. ओय ओय. तर मानसी, दिवाळीची पूर्णपणे तयारी झाली वाटतं तुझी. तर मला सांगायचं आहे. मानसी म्हणते होय, हॅपी दिवाळी ताई तुला, जिजूंना आणि खुशी परीला पण. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच. तुलाही आणि तुझ्या फॅमिलीला, पप्पांना तुझ्या आणि भावाला सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी ताई. हॅपी दिवाळी. सेम टू यू. तुम्हाला सर्वांना. थँक्यू थँक्यू. ओय हिरो, काय करताय? पडसान पडसान. ते आणायला लावल्यानं ते मी त्या सायकल आणायला लावल्यानं ते. हा, सगळ्यांचे बघून बघून असणार. श्रद्धा त्यांची हा हा. चप्पल आणली पुन्हा तसली त्याच्यावरची. ते अशी एवढा बेल्ट नसतो का हो ते. हा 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 हा. पण त्यांच्या मागची भेटलीच नाही, जरा मोठे मोठे झालं. श्रद्धाची जरा मला दे ना छोटी आहे. चालवायला. देतो. आणि ते देतो का? पुढा बघ पडशील. मला देतो चालवायला. बघा ना त्याच्यावर मी 2-3 वेळा सटकली, घरातली घरात खेळायचा प्रयत्न केला. त्यांचे डोके काय फास्ट. हो हो हो. त्याला म्हणजे हे करतो, कळतं त्यांना कसं करायचं, कसं चालवायचं. आपण म्हणलं तर कंबर मोडून जाईल. नको. यांनी छान केली आहे. भरपूर लावली ते मुलं. हा. पण एवढ्या लाईटीमध्ये डोळे खराब होऊन जातील आमचे. नाही, रात्री बंद करतात. हा. आणि रात्री आता पण लेट चालू करतात ना. हा. पण छान वाटते. छान वाटते, म्हणजे ती LED लावली आहे ना, ती छान दिसते. सगळ्यात सिंपल आपल्या दोघांचीच आहे.